हॅलो किड्स, हाऊ आर यू? कसे आहात सगळे? सगळे मजेत असणार, कारण सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेत, हो की नाही? मग मजेत ना सगळे? ओके. मस्ती करत करत आपल्याला अभ्यास पण करायचा आहे, ठीक आहे? नाव टुडे वी लर्न अबाउट सब्जेक्ट प्ले अँड लर्न. Can you remember? Our previous video we learned domestic animals and wild animals. Now we learn about birds. Okay. First word is, yes, this is a sparrow. S for sparrow. S for sparrow. Next one is pigeon. P for pigeon. A pigeon is grey in color. Yes. Next, parrot. A P for parrot. A parrot is green in color. वाव, कोणता बर्ड आहे हा? सांगा बरं. येस, व्हेरी गुड. पीकॉक. पी फॉर पीकॉक. अ पीकॉक्स लुक्स व्हेरी ब्युटिफुल. अ पीकॉक्स लुक्स व्हेरी ब्युटिफुल. पीकॉक दिसायला खूप सुंदर आहे. अँड मेनी कलर्स. A peacock is national bird of India. Peacock हा आपल्या इंडियाचा नॅशनल बर्ड आहे, राष्ट्रीय पक्षी. नेक्स्ट, येस, दिस इज अन ईगल. दिस इज अन ईगल. Eagle can fly very high in the sky. Eagle eat snakes and rabbits. Okay. आज आपण कुठले कुठले पक्षी पाहिले, कुठले कुठले बर्ड्स पाहिले बघूया. स्पॅरो, पिजन, पॅरेट, पीकॉक अँड ईगल. ओके. आता आपण राहिलेले पक्षी पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. सी यू.